गाठी ठेवली होती 60,000 ते 100,000 आणि 30,000 रुपये झाली. त्याचा उलट विचार, याचा एक महिना अगोदर जिनरनी 34,000 रुपयाची गाठी ठेवली होती आणि 60,000 मध्ये पण विकली, आणि कष्टकऱ्यांनी 3,000 रुपयाचा कापूस ठेवला होता आणि 5,000 मध्ये पण विकला. तर टायमिंग खूप महत्वाचं आहे आणि लालच जे आहे ना ते धोकादायक. कापूस आहे ना मुलीसारखा असतं, एक वय असते त्याची, वय जर गेली ना मग शोधावं लागतं बाहेर जाऊन की आता कुठे भेटणार जावे, आणि वेळेवर केलं ना तर आपल्याकडे चॉईस असते. तर ही चॉईस घ्यायला पाहिजे. मार्केटची चाल म्हणून महत्वाची, आणि चाल तुम्हाला देण्यासाठी ना मी MCSवाल्यांना विनंती केली की तुम्ही मुंबईवरनं या. आमचं शेतकऱ्यांना बोला, तुम्हाला आज वाटेल की आमचा हे विषय नाही आहे, आम्हाला काय काय कामाचं आहे, पण तुम्ही या या कार्यक्रमानंतर जे यंगस्टर आहे ना तुम्ही यांना भेटा, बदलून देऊना, तुम्ही यांचं ॲप डाउनलोड करा मोबाईलवर आणि समजून घ्या त्याच्यामध्ये काय आहे, आणि रोज ते बघत राहा, तुम्हाला कळेल. बघितल्याशिवाय नाही कळणार. आणि आपण जे प्रश्न विचारला की ते फोरकास्ट कसे कसतात, फोरकास्ट होतच नाही आहे, ते ॲक्च्युअल बिझनेस आहे, व्यापार होते तिकडे, फोरकास्ट होत नाही. तर जे व्यापार झाला ना ते तुम्हाला दिसते की खरीदार जास्त आहे तर बाजार वर जाणार, वेचवा जास्त आहे तर बाजार खाली जाणार, तुम्हाला चाल दिसते. आज ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आज एक मिलवाला जर मी आहे, सोन मिलवाला आहे, तर मला खूप खूप हे दिसते की शेतामध्ये कापूस दिसत नाही. सध्या तर परिस्थिती वाईट आहे, मला जर कापूस नाही भेटला ऑक्टोबरमध्ये, रुई नाही भेटली तर मी आताच खरेदी करणार एक्सचेंजवर, तुम्ही जास्त माल घेणार एक्सचेंजवर, तर हे बाजार वाढ जाणार. हे बेचवाल आहे, जिनर आहे, हे लोक ऑक्टोबर महिन्यामध्ये MCSमध्ये जास्त माल विकणार नाही, कारण की कापूस घरी आलेला नाही आहे, कापसाचे भाव ठरलेले नाही आहे, कापसाचे भाव वाढत चालले आहे, म्हणजे हे लगेच माल विकणार नाही ऑक्टोबरमध्ये. म्हणजे बाहेर रास्त आहे, सेलर कमी आहे, तर बाजार कुठे जाणार, वर जाणार, हे तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये हे लोक सेलर असणार तर शक्यता आहे की डिसेंबरमध्ये जिनरला माल विकायचा आहे, मिलवाल्याला घ्यायचं नाही आहे, त्यांनी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये कापूस मी कवर केलेली आहे. तर डिसेंबरमध्ये जर भाव खाली दिसतात तुम्हाला, तर तुमचा कापूस विकण्याचा बेस्ट समय कोणता आहे, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, जेव्हा मार्केट वर दिसते. तर मे महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता की ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये काय भाव चालले, तर बाजारातील चाल कुठे राहणार, बाजार कुठे जात आहे, त्याप्रमाणे तुम्ही तुमचं लागवडचं नियोजन करू शकता. आणि माल विकता वेळी ऑक्टोबर व नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीचा तुम्ही भाव बघून घ्या MCSमध्ये काय चालू आहे रुईचा भाव, त्याप्रमाणे तुम्ही तुमचं नियोजन करा की आज किती टक्के माल आज विकायचा आहे, किती टक्के तुम्हाला डिसेंबरमध्ये विकायचं आहे, आणि किती टक्के जानेवारीमध्ये विकायचं आहे. हे तुम्ही फक्त शेतकऱ्याच्या हिशेबाने, तुम्ही FPO बनवला तर तुम्हाला घटचा खूप फायदा आहे, आणि 5 करोड तक स्पेशल फंड केलेला आहे व्यापाऱ्यांनी, जिनरनी, मिलवाल्यांनी. जर व्यापार केला MCSमध्ये त्यांना 5% भरावे लागतात, पण शेतकऱ्यांसाठी तसं नाही आहे. FPOसाठी त्यांनी स्पेशल प्रोव्हिजन केलेलं आहे त्या 5 करोड फंडमधून, तर तुम्हाला पैसे भरावे लागणार नाही, तुम्ही असंच कापूस डिपॉझिट करू शकता. एक चॉईस अजून तुम्हाला आहे की कापूस फिजिकल प्रत्यक्ष डिपॉझिट न करताना तुम्ही MCSवर तुमचं जे उत्पादन आहे त्याप्रमाणे तुम्ही व्यापार करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला अजून माहिती पाहिजे तर आम्हाला किंवा तुम्हा बदलतील जिल्हा कार्यक्रमानंतर भेटू शकता. पण ॲप तर डाउनलोड लगेच करून घ्यायचं, जेवणच्या वेळी एक 5 मिनटं बसून बदलतील संध्याकाळी बसून तुम्ही MCSचे ॲप डाउनलोड आताच आजच करून घ्या, आणि त्याच्यामध्ये भाव तुम्ही रोज बघा, ही आमची विनंती आहे. कारण तुम्हाला ट्रेंड कळेल बाजारचा. आता अमृतरावांना विनंती करतो, अमृतराव देशमुख, आंबोडा गाव, विदर्भ, महाराष्ट्र. 50 क्विंटल प्रति एकर म्हणजे उत्पादन घेणारे महाराष्ट्राचे राज्य पारितोषिक विजेते शेतकरी अजून शेतीमध्ये आहेत आणि राहणार आहे, म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष त्यांचा अनुभवाचा फायदा घेता येणार म्हणून त्यांना विनंती करून आम्ही इकडे बोलवलं आहे. कॉटनगुरु प्रदर्शन शेत प्रकल्पमध्ये ते आमचे संगती आहेत. 4 महिने झाले आम्ही खूप वर्कशॉप केले सर्व विदर्भमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, खूप शेतकऱ्यांनी त्यांचा फायदा घेतलेला आहे अनुभवचा. तर तो जो विचार मी तुम्हाला सांगितला होता, सोच बदलो दुनिया बदलेल, सोच बदलो जीवन बदलेगा. मनुष्य चंद्रपर्यंत आणि मंगलपर्यंत पोचलेला आहे, आपण 30-35 क्विंटलपर्यंत पोचणं अवघड नाही आहे.
तर ही कल्पना मनात ठेवून तुम्ही ऐका, अमृतरावजी या आणि शेतकऱ्यांचं थोडं मार्गदर्शन करा आणि त्यांचे जे प्रश्न असतील त्यांचं उत्तर तुम्ही द्या. आता हे दोन विकल्प आहेत तुमच्याकडे. अमृतरावजींना तुम्ही प्रश्न उत्तर विचारू शकता, ते त्याचं उत्तर देणार, हे एक विकल्प आहे. दुसरा विकल्प ते काय करीत आहे अमृत पॅटर्नमध्ये ते तुम्हाला सांगणार, लागवडपासनं वेस्टरीपर्यंत तसं तुम्हाला ऐकायचं आहे ते कसं तुम्ही ठरवा. प्रश्न उत्तर ठेवायचे.